मध्यंतरी आम्ही एक स्पर्धा घेतली, ताट वाढण्याची स्पर्धा घेतली। त्याच्यात एका बाईने अर्ध लिंबू आणून ठेवलं। म्हटले अर्ध लिंबू का घातलं? ते म्हणाले त्याच्यात व्हिटॅमिन सी जास्ती असतं म्हणून अर्ध लिंबू घातलं। म्हटलं एवढं लिंबू जर तुम्ही एका वेळच्या जेवणात वापरणार असाल तर तुमची सगळी हाडं झिजून जातील, दात झिजून जातील। हे सायट्रिक ॲसिड आहे, म्हणजे लिंबाचा वापर करायचा, पण तो किती? उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म। भात कसा करायचा? अनेक जणांना प्रश्न पडतो की भात तयार करायची एवढी मोठी कृती असू शकते? आज अनेक पद्धतीने भात केला जातो। काही जणांचे भात असतात त्याच्यात मीठ घालून भात करतात। मीठ घालून जर भात केला तर बाकी जे आयटम्स असतात त्याच्यातलं मीठ कमी घालणं आवश्यक आहे। जी आमटी असेल, जी भाजी असेल त्याच्यात मीठ कमी पाहिजे। भातात जर मीठ घातलेलं असेल तर त्याच्यात दूध घालता येणार नाही। त्यामुळे भातात मीठ न घालता भात करणं हे अधिक चांगलं होईल। मीठ घालायचं कधी? जेव्हा आपण बिर्याणी करू किंवा लेमन राईस करू किंवा भाताची आणखीन व्यंजनं आपण बनवू, खिचडी समजा करू, त्याच्यात तुम्ही मीठ घातलं तरी चालेल, म्हणजे शिजवताना। आता हे शिजवताना घातलेलं मीठ जे आहे हे तांदळाच्या आतपर्यंत जाईल आणि त्याची चव शाबूत राहील। वरनं घातलेलं मीठ आणि तांदूळ शिजत असताना घातलेलं मीठ, तुम्ही नुसता तांदूळ जरी शिजलेला तांदूळ म्हणजे भात ज्याला आपण म्हणतो हा खाल्लात तरी त्याला चव असणार आहे, कारण चव जी येते ही मिठामुळे येते। चिमूटभर मीठ असतं, परंतु ते जर नसलं तर त्याचं महत्त्व कळतं। म्हणजे त्या चिमूटभर असण्याला सुद्धा महत्त्व आहे। आयुर्वेदात मिठाचे सुद्धा काही प्रकार सांगितलेले आहेत। ह्याच्यात सगळ्यात चांगलं जे मीठ असतं ह्याला सैंधव मीठ म्हणतात। आपण जे वापरतो नेहमीचं फ्री फ्लो आयोडीनयुक्त काही गरज नाही आहे। पूर्वी जे आपलं पारंपरिक मीठ होतं ना, हे मीठ खूप छान होतं। समुद्रातनं काढलेलं मीठ, मिठागरं जी होती, ह्या मिठागरातनं त्या गांधीजींनी सत्याग्रह कशासाठी केला आणि त्यासाठी मिठाचाच वापर का केला हो? कारण मीठ खाल्ल्या मिठाला जागणं हा वाक्प्रचार आठवतो आहे। त्यामुळे ज्या घरचे मीठ खाल्लंस त्याच घरचे वासे मोजतोस अशी म्हण देखील आपल्याकडे तयार झालेली आहे। म्हणजेच हे मीठ तुम्हाला इमान शिकवतं। मीठ खाल्लेलं आहे, यांच्या घरी मला काही वाईट काम करून चालणार नाही आहे। आपण आता मिठाविषयी बोलत होतो, तर सैंधव मीठ आणि आयोडीनयुक्त मीठ ह्याच्यामध्ये नक्की काय फरक आहे? आणि अजून एक काळं मीठ म्हणून सुद्धा मिळतं, हे नक्की मिठाचे एकूण 5 प्रकार सांगितलेले आहेत। सैंधव मीठ जे आहे हे खनिज मीठ आहे। पाकिस्तान या भागामध्ये, कराची, पाकिस्तान, बलुचिस्तान हा जो भाग आहे, इथे मिठाचे डोंगर आहेत, ह्याला सैंधव मीठ म्हणतात, ह्याला खनिज मीठ म्हणतात। आणि आपण जे वापरतो हे मिठागरातनं आणलेलं, समुद्राच्या पाण्यापासून तयार झालेलं जे मीठ आहे ते हे मीठ आहे। त्यामुळे खनिज मीठ जे आहे हे अत्यंत उत्तम, पित्तशामक, वातशामक, कफशामक, जाडी न वाढवणारं, क्लेद कमी करणारं, क्लेद म्हणजे चिकटपणा कमी करणारं असं हे मीठ आहे। त्यामुळे सैंधव मीठ अप्रतिम। नेहमीच्या जेवणात देखील आपण हे सैंधव मीठ वापरलं तरीही चालू शकेल। दुसरं आणखीन एक मीठ तुम्ही उल्लेख केलात, काळं मीठ, जे आपण पाणीपुरी किंवा या तत्सम पदार्थांमध्ये जे चाट असतात, बॉम्बे चाट जे असतात त्याच्यामध्ये हे काळं मीठ जास्ती वापरलं जातं। ह्याला पादेलोण असं म्हणतात। बरोबर, हे सेंधेलोण आणि पादेलोण। बऱ्याच वेळेला अनेक जण भात शिजवत असताना त्याच्यामध्ये लिंबू पिळतात, जेणेकरून तो भात असा सुटा सुटा आणि असा त्याला एक चमक यावी म्हणून, तर ते करणं योग्य आहे का? हां, भातावर लिंबू पिळणं अगदीच काही वाईट आहे याच्यातला भाग नाही, फक्त त्याच्यातलं लिंबू हे किती असावं त्याच्या काही मर्यादा राहतात। मध्यंतरी आम्ही एक स्पर्धा घेतली, ताट वाढण्याची स्पर्धा घेतली। त्याच्यात एका बाईने अर्ध लिंबू आणून ठेवलं। म्हटले अर्ध लिंबू का घातलं? ते म्हणाले त्याच्यात व्हिटॅमिन सी जास्ती असतं म्हणून अर्ध लिंबू घातलं। म्हटलं एवढं लिंबू जर तुम्ही एका वेळच्या जेवणात वापरणार असाल तर तुमची सगळी हाडं झिजून जातील, दात झिजून जातील। हे सायट्रिक ॲसिड आहे, म्हणजे लिंबाचा वापर करायचा, पण तो किती? तर एका वेळच्या ताटामध्ये एका लिंबाचे 8 भाग करून 1 फोड एवढीच वापरायची आहे। म्हणून आपल्या ताटामध्ये एकच फोड असते ना लिंबाची, ते अख्खं लिंबू नाही घालत तुम्ही व्हिटॅमिन सीचा साठा भरपूर म्हणून। मग तिथे जेवढं आवश्यक आहे तेवढ्याच प्रमाणात तुम्ही वापरा ना। अति तिथे माती असं आपल्याकडे म्हटलं की नाही, अति सर्वत्र वर्जित। मग तुम्हाला चव येण्यासाठी तुम्ही त्याच्यात घाला ना, लिंबू घाला, मीठ घाला, मसाला घाला, चाट मसाला घाला। हो, हा जो भात आहे ह्याच्यात नुसतं कच्चं तेल घाला, थोडासा मसाला घाला आणि मीठ घाला आणि कालवा, थोडं असले तर शेंगदाणे आणि एवढंसं खोवलेलं खोबरं, असं कालवा। तुम्हाला दुसऱ्या कालवणाची गरजच नाही, इतक्या चविष्ट हा भात होतो। अर्थात गेले ते दिन गेले, ह्या तांदळाची जी मूळ चव होती ती सुद्धा आम्ही ह्या केमिकल्समुळे घालवून टाकली। त्यामुळे केमिकल विरहित तांदूळ मिळणं आज कष्टप्रद झालेलं आहे, शोधावं लागेल। त्यामुळे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला तांदूळ
आम्ही जर मार्केटमध्ये गेलो आणि आम्ही जर मार्केटमध्ये डिमांड उत्पन्न केली तर तो किराणा दुकानदार देखील तुमच्यासाठी सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला तांदूळ निश्चितपणे आणेल. त्या शेतकऱ्याचाही फायदा होईल आणि कुठचाही शेतकरी आत्महत्या करणार नाही. थेट शेतकऱ्याकडनं तुमच्या घरात जेव्हा तांदूळ येईल तेव्हा हा तांदूळ तुम्हाला आनंद जास्ती देईल, कारण तुम्ही एकाचा उदरभरण करताय. म्हणूनच तर यज्ञकर्म आहे ना हे. गुरुजी मला सांगा, आपण हा जो नवीन उपक्रम सुरू केला आहे जाणीजे यज्ञकर्म, याची सुरुवात भातापासून करावी असं तुमच्या मनात का आलं? हो, आपलं मुख्य अन्न भात आहे. वरण भात. मी जेव्हा लहानाचा मोठा होतो 6 महिने माझे पूर्ण झालेले, आईने माझं उष्टावण केलेलं चांदीच्या वाटीमध्ये चांदीच्या चमच्याने मामाला बोलावून मामाकडनंच चांदीचा चमचा आणि वाटी घ्यायची आणि त्याला मान द्यायचा आणि त्याच्याचकडनं उष्टावण करून घ्यायचं. हा आपल्याकडचा एक संस्कार सांगितला आहे. त्यानिमित्ताने मामा परत घरी येतो, त्याच्याकडनं चांदीची वाटी पण येते आणि ह्याने हा वरण भात आपल्या मांडीवर ह्या 6 महिन्याच्या भाच्याला घेऊन मामाने भरवायचा आहे. ही आपली परंपरा आहे. आता मामाच का, मामी नको का? मामी पण चालते. मामा मामी दोघांनाही बोलवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि मग हा वरण भात जो आहे हा त्या बाळाला भरवावा. तोंडात जाणारा पहिला घास दुधाव्यतिरिक्तचा हा वरण भाताचा आहे. नुसता भात जेवणार का? नाही, ह्याच्यावर पाहिजे पिवळं जर्द वरण. आपण वरण पण बघणार आहोत. भात, त्याच्यावर वरण, त्याच्यावर तूप आणि त्याच्यावर लिंबू आणि त्याच्यावर असं भुरभुरवलेलं मीठ. हे जे लेअर वाईज आहे ना, ह्या लेअरला देखील महत्त्व आहे. गरम गरम भात, त्याच्याखाली हिरवं पान, त्याच्यावर वरण, त्याच्यावर तुपाची धार, त्याच्यावर लिंबू आणि त्याच्यावर मीठ. हे जे कॉम्बिनेशन आहे हे जेव्हा तुम्ही एकत्र मुरडताय, हे मिक्सर नाही वापरायचे. बाळाला छानपैकी असं भात वरण हाताने कालवायचा आणि हाताने भरवायचा. चमचा बेमचा काही नको. आता यासाठी एक नियम तर निश्चितपणे पाहिजेत की हाताची नखं कापलेली पाहिजेत. ह्यांना कुठची रंगरंगोटी केलेली नको, नाहीतर ते रंगसुद्धा बाळाच्या पोटात जातील आणि ते आणखीन केमिकल असतात, आणखीन घातक ठरतील. याही प्रिकॉशन आपल्याला घेतले पाहिजेत. मग ते अगदी हँड ग्लोव्हजच घातले पाहिजेत आणि त्या कॅप बांधल्या पाहिजेत आणि ते ॲप्रन घातलेच पाहिजेत. दिखाव्यासाठी ठीक आहे. स्वच्छतेचा पहिला नियमच जर आम्ही विसरणार असू आणि ते घातलेल्या ग्लोव्जने जर माझं डोकं खाजवून मी जर ते हातात घालणार असेल तर त्या ग्लोव्जचा काय उपयोग सांगा मला. भात वाढताना कोरड्या ताटात कधीच भात वाढायचा नाही. आमच्या आजीने मला एकदा चटका दिलेला आठवतो आहे. रिकाम्या ताटात भात वाढायचा नाही. पहिल्यांदा त्याच्यात काहीतरी वाढून घ्यायचं. मग थोडीशी आमटी वाढली तरी चालेल, थोडीशी लोणचं वाढलं तरी चालेल, काहीतरी थोडंसं वाढून घ्या आणि मग तांदूळ म्हणजे शिजलेला भात जो आहे हा वाढायचा. आपण जेवणाचं पान जे वाढतो ना त्याचीसुद्धा एक आदर्श पद्धत आहे आणि त्या वाढण्यामध्ये देखील सिमेट्री दिसली पाहिजे सगळ्यांना. त्यामुळे पान वाढायची एक आदर्श पद्धत आहे, ती आपण पुढच्या भागामध्ये कधीतरी बघणारच आहोत. तर आज जाणीचे यज्ञकर्म या भागामध्ये आपण भाताविषयी मला वाटतं खूप माहिती घेतली आहे. माझ्या मनामध्ये हे सगळं बनत असताना, हा भात तयार होत असताना जे जे प्रश्न आले ते मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्याशिवाय अजून काही प्रश्न जर तुमच्या मनामध्ये आले असतील तर ते नक्की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही विचारा. आपण गुरुजींकडनं पुढच्या एखाद्या भागामध्ये त्याही प्रश्नांची उत्तरं नक्की घेऊया. आज मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी शिकलो ती तांदूळ जुना वापरावा, इथून आपण सुरुवात केली. त्यानंतर आपण आयुर्वेदानुसार भाताचे एकंदर 4 प्रकार बघितले, जे 16, 8, 4 आणि 2 या प्रमाणात त्याचं पाणी वापरून त्यानुसार आपण भाताची जी क्वालिटी आहे ती भाताची क्वालिटी कशा पद्धतीने करू शकतो. भात शिजवताना झाकण ठेवायचं नाही. पाणी उकळेपर्यंत त्याला उकळू द्यावं. बरोबर. आणि गाळून टाकल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवावं आणि पुढे 5 मिनिटं नुसती वाफ आतल्या जिरवावी, म्हणजे तांदूळ फुलतो आणि फुललेला तांदूळ पचायला हलका असतो. बरोबर. एवढं जरी आपण शिकलो आज तरी खूप झालं. नवीन मुलींनी हे लक्षात ठेवा, अशा पद्धतीने भात करायला सुरुवात करा. चुकेल, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, थोडासा कच्चा राहील, थोडासा जास्ती जड होईल, खाली जळेल, पण एकदा तुमचा हात बसला की तुमचा नवरा खुश झालाच म्हणून समजा. केवळ जेवण बनवलं, सात्विक बनवलं, उत्तमरित्या बनवलं, आरोग्यमय बनवलं तेवढंही पुरेसं नाही आहे. ह्याला काहीतरी एक पूरक विचार आपल्याला गेला पाहिजे, ज्यामुळे आपलं फॅमिली जे कुटुंब आहे हे कुटुंब आणखीन घट्ट होईल. ह्या कुटुंबातले बंध गोल्डन होतील, ह्या कुटुंबातले बंध एकदम घट्ट होतील. यासाठी आपण सुरू करतो आहे आजचा पूरक विचार. पहिला विचार मी तुम्हाला 3-4 गोष्टी सांगेन, याच्यातली एक गोष्ट जरी तुम्हाला करता आली. आता जो मुख्य जेवण करणारा आहे किंवा करणारी आहे, दुसऱ्याने त्याला कशी मदत करायची त्यातल्या 2 गोष्टी सांगतो, जे जमेल ते आजच्या या भागातून आपण शिकूया. एक, तांदूळ आणण्यासाठी नवऱ्याने बायकोबरोबर, बायकोने नवऱ्याबरोबर निदान महिन्यातनं एकदा जावं. हे बॉन्डिंग आहे. या विषयावरनं घरात भांडणं होऊ नयेत, भांडणं मिटण्यासाठी हे सगळं सांगतो आहे.
हट्ट धरू नका, परंतु याने प्रेम तुमचं वाढणार आहे आणि परस्परातलं प्रेम वाढण्यासाठीच तर आपण तुमच्यासाठी हे सगळं उपक्रम सुरू करतो आहे. त्यामुळे मदतीला शेअरिंगसाठी जाताना दोघांनी एकदम जायचं, म्हणजे बाजारहाट करण्यासाठी दोघांना एकमेकांची मदत जर झाली तर घरात काय हवं आहे आणि काय नको, तांदूळ नवा हवा की जुना हवा आणि कसा ओळखायचा हे शोधण्यासाठी हा आजचा पूरक विचार. नवऱ्याने बायकोबरोबर आणि बायकोने नवऱ्याबरोबर शॉपिंगला अवश्य जावं. नमस्कार. सुरुवात तर झालेलीच आहे. भेटूया पुढच्या भागात एक नवीन विषय घेऊन, एक नवीन पदार्थ घेऊन. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे जे तांदूळ आपण वापरले त्या तांदळातलं सगळं सत्व हे या सगळं या पेजेमध्ये आहे. आणि ही जी पेज आहे ही जर चविष्ट बनवली तर एकदा ही सकाळी पेज पोट भरून घेतली, दिवसभर गाडी हवी तेवढी चालवा, रिझर्व अजिबात लागत नाही. पेजेमध्ये अनेक गुणधर्म आहेत असं तुम्ही सांगितलं. तर आपण भात आणि पेज वेगळी करण्यामागे काय कारण आहे? जर ते आपण एकत्रच केलं तर ते आपल्याला एकत्रच मिळू शकतं. भात आणि पेज असं एकत्र ते वेगळं काढून खाण्यामध्ये काय उद्देश आहे? पण अनेक वेळा चर्चा केली पितळीची भांडी, तांब्याची भांडी. तर ही पितळीची भांडी, तांब्याची भांडी जर तुम्हाला हवी असतील तर ही सगळी आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलच्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची माहिती दिलेली आहे, नंबर दिलेला आहे. जरूर संपर्क करा, व्हॉट्सअपवर संपर्क करा. नुसता मेसेज टाकून ठेवलात तरी आमचा रिप्लाय तुम्हाला येईल. त्या रिप्लायमध्ये तुम्हाला या तांब्याच्या भांड्यांचा आकार, त्यांचा नंबर आणि त्यांची किंमत देखील कळवली जाईल. तुम्हाला जे भांडं आवडतं आहे ते तुम्ही निवडा आणि आम्हाला फक्त त्याचा नंबर कळवा. आणि पैसे कसे पाठवायचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या. ते भांडं तुम्हाला निश्चितपणे घरपोच होईल. कोणाला भेट देण्यासाठी, ही आरोग्याची भेट असेल, तुमच्या घरात आरोग्य आणण्यासाठी ही आरोग्याची भेट स्वीकारलेली असेल, बहिणीच्या भाऊबीजेच्या वेळेला असेल, पाडव्याच्या वेळेला असेल, कुठच्या तरी रिटर्न गिफ्टच्या वेळेला, अशी भेट कायमची आठवण राहील तुमची आणि आमच्या चॅनेलची सुद्धा.